हॅलो खादाड खाऊ, कसे आहात तुम्ही? आज मी तुम्हाला मस्त चमचमीत अशी पनीर चिल्ली कशी बनवायची ते दाखवणार आहे. ह्यात आपण पनीर डीप फ्राय न करताही बाहेरच्यासारखी टेस्ट कशी आणायची ते बघणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एका भांड्यात एक छोटा चमचा शेजवान सॉस घ्यायचा. त्यात काळी मिरी पावडर, मीठ, चाट मसाला, सोया सॉस आणि व्हिनेगर घालायचं. त्यात एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर आणि त्याच्या दुप्पट मैदा घ्यायचा. आता अगदी थोडं थोडं पाणी घालत सगळं मिक्स करून घट्ट अशी पेस्ट करून घ्यायची. पनीरचे तुकडे घेऊन त्यावर ही पेस्ट ओतून घ्यायची. पनीरचे तुकडे नाजूक असल्याने पेस्टमध्ये घोळवायचे नाहीत, नाहीतर ते तुटतील. अशी हळुवारपणे प्रत्येक तुकड्याला ही पेस्ट लावून हे तुकडे मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवायचे. तोपर्यंत आपली पुढची तयारी करून घ्यायची. आता एका नॉनस्टिक पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झाल्यावर त्यात हे पनीरचे तुकडे शॅलो फ्राय करून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने सगळे तुकडे एक एक करून न एकमेकाला चिकटवता त्यात मांडून घ्यायचे. आता अगदी हलक्या हाताने सगळ्या बाजूने परतून खरपूस असे गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय झाले की सगळे तुकडे तेल निथळवून एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवायचे. असं केल्यामुळे आपल्याला पनीर डीप फ्राय करायला लागत नाही आणि पनीरच्या वरती अगदी मोठं जाडं असं कोटिंगही येत नाही मैद्याचं. थोड्याशा मैद्यात आपलं काम होऊन जातं. आता राहिलेल्या तेलात बारीक चिरलेली लसूण, आलं आणि 1 मिरची टाकायची. लसूण लाल होईपर्यंत हे सगळं परतत राहायचं. एकदा का लसूण लालसर तांबूस रंगाचा झाला की मोठे मोठे कांदा आणि शिमला मिरचीचे तुकडे टाकायचे. 2 मिनिटं कांदा आणि मिरचीचे तुकडे परतून घ्यायचे. मिरचीवर ब्राऊन असे चट्टे दिसायला लागले की त्यात लाल मिरचीची पेस्ट टाकायची. जर तुमच्याकडे लाल मिरचीची पेस्ट नसेल तर शेजवान सॉस टाकला तरीही चालेल. ही लाल मिरचीची पेस्ट कशी बनवायची ते पापलेट फ्रायच्या व्हिडिओत मी दाखवलं आहे. आता काळी मिरी पावडर, काळं मीठ, साधं मीठ, चिमूटभर साखर, सोया सॉस, व्हिनेगर आणि चिमूटभर अजिनोमोटो टाकून घ्यायचा. आता पाऊण ग्लास पाणी टाकायचं. सगळं मस्त ढवळून घ्यायचं. ह्या पाण्याला उकळी फुटली की त्यात 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यात भिजवून टाकायचं. आता ही ग्रेव्ही घट्ट होत येईल. शेवटी त्यात फ्राय केलेले पनीरचे तुकडे घालायचे. एकदा ढवळून लगेचच गॅस बंद करायचा. मस्त असा व्हेज फ्राईड राईस किंवा मशरूम फ्राईड राईस सोबत खायला घ्यायचं. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.